असल्यानंतर पाठीशी उभी राहिली, म्हणूनच आज हा सातवा वर्ष अतिशय सुंदर असताना दिसतोय। तसेच किशोर महेंद्र गोवारी साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी बंटी भुईर यांना विनंती करतोय। आपल्या शुभ हस्ते महेंद्र गोवारी साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे। एका बाजूला पंचांचा इशारा येतोय, नक्कीच गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय। लक्षात घ्या, चार षटक 20 मिनिटाच्या आत पंचांनी दर्शवायचं आहे। चार षटक 20 मिनिटाच्या आत संपले पाहिजेत, अन्यथा तुम्हाला जे आयोजक नियमाने अटी सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे तुम्हाला करावं लागेल। तदनंतर खरं तर पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे नगरसेवक चषक या चषकाला आवर्जून आज सकाळच्या सत्रामध्ये ज्यांची शुभ पावलं या व्यासपीठाकडे या मैदानाला लाभली आणि या कार्यक्रमाची शोभा या स्पर्धेची शोभा द्विगुणित झाली असे आपले सर्वांचे प्रमुख अतिथी मुख्य अतिथी परेशदादा ठाकूर साहेब यांचं संपूर्ण पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे टीमच्या वतीनं स्वागत करण्यात येईल। कारण आवर्जून सातत्याने भारतीय जनता पार्टी कामोठे म्हटल्यानंतर पार्किंग बॉयज ग्रुपला वर्ष सातवे यामध्ये घेऊन आली आणि या वर्ष सातव्यामध्ये वेगवेगळं आयोजन आणि नियोजन खरं तर तुमच्या आशीर्वादामुळेच आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच संपूर्ण पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे यांना विनंती करतोय। मी विनंती करतोय परेशदादा ठाकूर साहेब यांना की आपण समोर येऊन आमच्या या तरुणांचं प्रेम अगदी छोटेखानी स्वीकारायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद तुमचं प्रेम आमच्या या तरुणांवरती या संपूर्ण कामोठेच्या वरती असंच असावं, कारण तुमच्या प्रेमामुळेच या आयोजकांच्या चेहऱ्यावरती धावपळीचं तेज येतं आणि त्या तेजातूनच अशा प्रकारची एक सुंदर स्पर्धा पार पडते आणि त्या स्पर्धेला उपस्थित आपण आहात म्हणूनच आपलं मी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यानं स्वागत करण्याची विनंती करतोय। परेशदादा ठाकूर साहेब यांचं या ठिकाणी प्रेमपूर्वक स्वागत केलं जात आहे। पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे नगरसेवक चषक 2023 क्रिकेटचा थरार आणि आज पहिला दिवस म्हटल्यानंतर या पहिल्या दिवशी समालोचनाचा भार सांभाळण्यासाठी ज्यांचं शुभागमन झालंय मी विनंती करतो जगदीश पाटील साहेब नारिवली आणि दीपक पाटील साहेब पळसपे आपण आपली जागा घेऊन या समालोचनाची जाबा सांभाळायची आहे। आणि तदनंतर जे सातत्याने साधी राणी आणि उच्च विचारसरणीतून अतिशय मेहनतीतून कामोठ्याचं नाव ज्यांनी पुढे नेलं आहे आणि या संपूर्ण टीमसमवेत अगदी निस्वार्थ भावनेने जे पार्किंग बॉयज ग्रुप असो किंवा कामोठे जुई नौपाडा कामोठे कॉलनी कुठलाही व्यक्ती असतो ज्याच्यासोबत असतात असे अमर पाटील साहेब यांचं देखील स्वागत करण्यासाठी मी पार्किंग बॉयज ग्रुप यांना विनंती करतो आहे की आपण आपल्या शुभ हस्ते अमर पाटील साहेबांचं स्वागत करायचं। मी गौरव चिपळेकर यांना विनंती करतो आहे आपण अमर पाटील साहेब यांचं स्वागत करायचं आहे। अमर पाटील साहेब यांचं या ठिकाणी गौरव चिपळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते स्वागत केलं जात आहे। खूप खूप धन्यवाद, आपलं प्रेम आम्हावरती असंच राहू द्या। तदनंतर मी विनंती करतोय दादांना की आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावं। पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे यांनी आयोजित केलेल्या नगरसेवक चषक 2023 च्या या सामन्यांच्या प्रसंगी या इथे उपस्थित असलेले मान्यवर प्रभाग समिती क चे सभापती पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय दिलीप पाटील साहेब, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय विजय चिपळेकरजी, आपले सर्वांचे लाडके प्रदीप भगतजी,
त्याचबरोबर ओबीसी सेलचे रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय राजेश गायकरजी, संभाजी चिपळेकरजी, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले संतोष म्हात्रेजी आणि किशोर गोवारीजी उपस्थित सर्व मान्यवर आणि मित्रांनो, आज खरोखर अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये या इथे सामने हे इथे भरवण्यात आलेले आहेत. येथील अतिशय सुंदर असं ग्राउंड इथे असेलं, अतिशय नीटनेटकं असं सर्व आयोजन, अतिशय चांगल्या प्रकारची अशी व्यवस्था. नक्कीच सांगता या इथे कुठल्याही टीमला या इथे येऊन खेळण्याची इच्छा निर्माण व्हावी आणि इथे प्रेक्षकांना येऊन हे सामन्यांचा मनमुराद असा आस्वाद घ्यायला वाटावा अशा प्रकारची परिस्थिती, अशा प्रकारचं ग्राउंड या इथं बनवल्याबद्दल, अशा प्रकारचे सुंदर असे सामने भरवल्याबद्दल पार्किंग बॉयचं सर्वप्रथम मी अभिनंदन व्यक्त करतो. अतिशय चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं असं त्यांनी इथं आयोजन केलेलं आहे. पुढील काळसुद्धा त्यांनी सातत्याने अशा प्रकारचे आयोजन करत राहावेत. पनवेल महानगरपालिकेकडे कामोठ्याचे बरेचसे पायाभूत सुविधा ह्या अतिशय उशिराने हस्तांतरित झालेल्या आहेत आणि सिडकोने या इथे कोणतंही फुल फ्लेज असं ग्राउंड त्यांनी उपलब्ध करून दिलेलं नाही आहे, कोणतंही क्रीडा संकुल त्यांनी उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिकेला या इथं अनेक मोठ्या प्रमाणामध्ये मर्यादा येत आहेत, परंतु पार्किंग बॉईज आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक हे या इथं ज्या उत्कंठ इतक्या ज्या जिद्दीने या इथं सर्व खेळांच्यासाठी सर्व सुविधा उभ्या करतायत, खरोखरच कौतुकास्पद असं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे सामने भरत राहावेत आणि संध्या तरुणांना खेळण्यासाठी शारीरिक कसरतीसाठी जास्तीत जास्त संध्या या आपण निर्माण कराव्यात. पनवेल महानगरपालिका आपल्यासोबत नेहमीच संध्या आपल्यासोबत असेल आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पनवेल शहर सुद्धा आपल्यासमोर नेहमीच संध्या आपल्यासोबत उभे राहील एवढंच आपल्याला इथे सांगतो. माझा आपण जो आदर सत्कार केला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब, आपलं प्रेम आणि आपला पाठिंबा पार्किंग बॉयज ग्रुप आणि समस्त कामोठ्यामध्ये असाच असावा. नक्कीच विकास कामांची धुरा सांभाळण्यासाठी आपण तत्पर असता हे आम्हाला ठाऊक आहे आणि त्याच निदर्शनातून तुम्ही आमच्यावरती केलेलं प्रेम आम्ही कधीच विसरू शकणार नाही आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं प्रेम आम्ही विसरू शकणार नाही आहे. सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो आहे आणि या आभारातून आपली पावलं आमच्या या पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे बरोबर 3 तारखेपर्यंत स्पर्धा आहे आणि या 3 तारखेपर्यंत येत राहावी अशी आशा बाळगतो आणि आपण आलात आणि या संपूर्ण नगरसेवक चषक 2023 शोभा वाढवलीत त्याबद्दल हृदयाच्या अंतःकरणापासून समस्त पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे आणि समस्त भारतीय जनता पार्टी आपलं आभार व्यक्त करतोय. या स्पर्धेला संपूर्णपणे घर बसल्या यूट्यूबच्या ब्रँडेड चॅनलवरती आपण पाहू शकाल. GTC लाईव्ह अगदी या सुसज्ज वातावरणाला, सुसज्ज मैदानाला, सुसज्ज आयोजन आणि नियोजनाला, सुसज्ज क्लॅरिटीतून घर बसल्या दाखवण्याचं काम GTC करत आहे आणि त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आहे. तसेच समस्त पाहुण्यांना विनंती करतो आहे की या कार्यक्रमातून सभागृह नेते परेशदादा ठाकूरसाहेब यांनी प्रस्थान केलं आहे, त्यांचं पुनश्च आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये स्वागत करू आणि सध्याच्या घडीला आभार व्यक्त करू. आणि मी विनंती करतोय भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि संपूर्ण कार्यकर्ते, आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. आणि अगदीच मायक्रोफोन म्हटल्यानंतर जेम ऑडिओ DJ प्रणय यांच्या माध्यमातून आम्हा समालोचकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि आवाजावरती धुरा सांभाळण्यासाठी येतील पहिल्या मॅचमध्ये जगदीश पाटील सर. हॅलो हॅलो, चेक चेक, हॅलो हॅलो चेक. थँक्यू सो मच सुशांत पाटील सर, उपस्थित लाडक्या तमाम क्रीडा रसिकांचं पार्किंग बॉईज ग्रुप कामोठे आयोजित नगरसेवक चषकामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभा, निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थे साधिके, शरण्ये त्र्यंबकी गौरे नारायणे नमस्तुते. गणरायाला वंदन करून
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या आईचं स्वप्न सत्यात उतरवलं असे जगातील नामवंत एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करत खऱ्या अर्थाने 12.5% जनक प्रणिते आणि निर्माते स्वर्गीय दिवंगत दिबा पाटील साहेब यांना प्रणाम करून या स्पर्धेची सुरुवात करतोय. खेळाच्या आपण पूर्वार्धामध्ये आहोत आणि पूर्वार्धामध्ये जर पाहिलं तर प्रथम बॅटिंग करते ते टीम एकता स्पोर्ट भंगारपाडा. नाणेफेकीचा कॉल सिद्धिविनायक भिंगारी या टीमच्या बाजूने लागला आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि अद्यापपर्यंत जर पाहिलं तर 3-2 षटकांचा खेळ संपलाय. पहिल्या ओव्हरमध्ये जेथे कुणाल नाईकचं षटक होतं पहिल्या बॉलवरती षटका ठोकला आणि असं वाटलं की हे षटक खूप मोठं पाहायला मिळेल, मात्र आपल्याकडे असलेला अनुभव त्याने दाखवला या मैदानावरती आणि अखेरकार पहिल्या ओव्हरमध्ये फक्त 10 धावा खर्च करत 1 विकेट मिळवली. तर दुसरीकडे दुसऱ्या स्पेलमध्ये गोलंदाज आशिष पाटील आशिष परदेशी आला, त्याने फक्त 3 धावा खर्च केल्या. पुन्हा एकदा कुणाल नाईक, पहिलाच बॉल बॅकफुटला जाऊन कट करत असताना हळुवारपणे स्टॉप आणि निमंत्र खेळवलं गेलंय एकेरी धावेसाठी. एकूण धावसंख्या पाहिली तर 14 धावा स्कोरबोर्ड वरती पाहायला मिळतात. तिसरं षटक मार्गस्थ. प्रत्येक संघाला एक एक रिव्ह्यू असेल, तो सुद्धा फक्त रनआउट म्हणजे धावबाद आणि बीमर नो बॉल असेल. जर कमरेच्या वर जर चेंडू असेल तर जर आपल्याला शंका असेल त्यासाठी एकच रिव्ह्यू घेतला जाईल आणि जर रिव्ह्यू गमावला तर पुन्हा एकदा रिव्ह्यू घेता येणार नाही आहे. डिपिश कवरला चेंडू खेळून काढला आहे. एकेरी स्वरूपाची धाव मिळत असताना एस्टेनच्या मागे पाहतो, अगदी क्लोज किपिंग करत असताना क्रिकेटमधील एक अग्रनामांकित नाव रघु परदेशी यांना पाहतोय. गेली कित्येक वर्ष क्रिकेटवरती अधिराज्य गाजवणारं हे नाव. बिगिट करण्याचा प्रयत्न कॉट अँड बोल्ड अतिशय चांगल्या पद्धतीने झेल टिपला जातो. कुणाल नाईकने मात्र स्वतःच्याच गोलंदाजीवरती झेल टिपलाय आणि धक्का क्रमांक 3 लागत असताना भंगारपाडा टीमला. थँक यू सो मच. तर मंचावरती उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नागरिक पांडुरंग शेठ पाटील साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर संभाजी शेठ चिपलेकर उपस्थित आहेत. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आताच काही दिवसापूर्वी वेळेपूर्वी आपण पाहिलं आपल्या पनवेलचे सभागृह नेते सर्वांचे लाडके आणि सुपरिचित असणारे एक अभ्यासू व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय परेश ठाकूर साहेब यांच्या शुभाशय स्पर्धेचा शुभारंभ केला गेलाय. कुणाल नाईक गोलंदाजी मार्कवरती 3rd षटक. आताचा बॉल आउटसाइड ऑफ स्टंप, पंच जावेद फारी सर इशारा करत असताना स्क्वेअर लेगला पाहतोय. सुनील पाटील सर अत्यंत टॅलेंटेड पंच ज्यांनी कित्येक वर्ष या क्रिकेटशी निगडीत जवळीक नातं ठेवलंय आणि आज पंचांच्या भूमिकेमध्ये. पुन्हा एकदा त्याच प्रकारे चेंडू होता, मात्र आता बॅटला स्पर्श झाला, पुन्हा पाठीमागे जात असताना डॉट बॉल. कुणाल नाईक ला पाहतोय नेहमीच पॉवर प्लेमध्ये चांगली गोलंदाजी करत असताना, मात्र जो पहिल्या बॉलवरती षटकार आला ना याच दरम्यान अतुल पाटील याचं आगमन झालेलं आहे, मनपूर्वक स्वागत.
तर कैलासवासी सुनील पाटील यांच्या स्मरणार्थ ज्या आपण चमचमत्या ट्रॉफ्या पाहतोय, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या, तिसऱ्या चतुर्थ क्रमांकाच्या ज्या ट्रॉफ्या आहेत ते सन्माननीय अतुल पाटील साहेब यांच्या वतीने देण्यात आले, ज्यांचं नुकतंच मंचावरती आगमन झालं. आपलं नगरसेवक चषकामध्ये मनपूर्वक स्वागत. स्ट्राईकला फलंदाज पाया मिळतोय आपल्याला, चेतन गोसावीला पाहतोय, अद्यापि स्वतःच खातं खुलं करायचं आहे. पाचव्या क्रमांकावरती आलेला खेळाडू बिगिट करण्याचा प्रयत्न, फटका, बराच वेळ चेंडू हवेमध्ये होता, डीप एक्स्ट्रा कव्हरला, गुड ड्रॉ. अतिशय चांगल्या प्रकारे गोलंदाजी, तेवढंच चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. तर तीन षटकांचा खेळ संपला आणि तीन षटकामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना 18 चेंडूंचा खेळ संपल्यानंतर एकता भंगारपाडा या टीमची धावसंख्या झालेली आहे 3-17 धावा. धावा आपल्याला पाहायला मिळतात. मी म्हणेन सुरुवात चांगली झाली होती, पहिल्या बॉलवरती षटकार आला गोलंदाज निलेश गोसावीच्या बॅटमधून पहिला षटकार आला होता, असं वाटलं की आता आक्रमकतेने सुरुवात होते, मात्र तसं काही पाहायला मिळालं नाही आहे, कारण गोलंदाजी खूप चांगली झाली आणि आता ज्या गोलंदाजाची आपण कधीपासून वाट पाहत होतोय तो गोलंदाज जो फिरकीचा जादूगर आहे, आणि फिरकी गोलंदाज फार कमी आपल्याला पाहायला मिळतात. क्वचितच असे फिरकीचे जे गोलंदाज असतात की ज्यांची जर फिरकी चालली तर मग समोरच्या टीमला गिरकी घ्यावी लागते, असं रघु परदेशी. तर आमच्या मंचासमोर जी चमचमती नवी कोरी करकरीत हिरो कंपनीची जी बाईक पाहतोय ती सन्माननीय अक्षयजी भगत आणि भागेश दिवते साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपण या मंचावरती आपलं मनपूर्वक स्वागत. पहिलाच बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न आणि मात्र उंचावरती गेलाय, खेळाडू लॉंगनला होते, कॅप परिधान केली असली तरी सुद्धा सूर्याची किरणं अगदी त्यांच्या डोळ्यावरती आली, त्यामुळे साधा सोपा झेल होता, कारण जागेवरून उभंच राहायचं होतं, फक्त चेंडूकडे लक्ष ठेवायचं होतं. खेळाडू सूरज परदेशी होते, स्वतःवरती नाराज आहेत, कारण एक फार मोठी विकेट होती, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला मात्र चेंडू स्लोअर पद्धतीने फेकला रघु परदेशी. जव्हार इंडस्ट्रीज एंडकडून जागा बनून खेळण्याचा प्रयत्न, अतिशय वेगवान चेंडू, कीपर बीट झाल्यात शॉर्टलेगच्या अंटमध्ये आणि तोपर्यंत एकेरी स्वरूपाची धाव मिळत असताना अडीगाडी मान्यवर आमच्या मंचावरती येतात, ज्यांच्या वतीने आम्हाला या स्पर्धेमध्ये नवी कोरी करकरीत अशी बाईक मॅन ऑफ द सिरीज म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण असेल, सन्माननीय अक्षयजी भगत आणि भागेजी दिवटे या षटकार आलाय 6 धावा. भंगारपाडा विपक्ष भिंगारी, आत्ताचा बॉल उंच हवेतच आहे आणि चेंडू मात्र वाडी स्ट्रॉंगांच्या वरून हाय अँड हँडसम षटकार.
अतिशय चांगली बैटिंग होता फलंदाज चेतन गोसावीला पातो या ओवर मध्ये मात्र तीन षटका टोकल्यात। अधोरेखित असणारे एक संगीत तर स्कोर झालाय 38। हॅलो आदरणीय वंदनीय माननीय श्री गोपीनाथ गोवारी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय। पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे नगरसेवक चषक 2023 अगदी सातत्याने या मैदानावरती जेवढ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेला त्यांची उपस्थिती आणि पाठिंबा पाहायला मिळतो असे आमचे यजमान गोपीनाथ गोवारी साहेब यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करतोय। ओवर टू सर। थँक्यू सर। चार षटकामध्ये 38 धावा, तीन ओव्हरमध्ये फक्त 18 धावा होत्या आणि या ओव्हरमध्ये धावांची कुठे का होईना लयलूट केली गेली आहे। तीन षटकार आले, एक सिंगल आली, 29 धावा, तब्बल एक वेटल्या, जेथे गरज होती भंगारपाडा टीमला की एक मोठं षटक येणं गरजेचं होतं। मात्र पाचव्या क्रमांकावरती आलेला चेतनने फार चांगली बॅटिंग करून दाखवली। शेवटचं अंतिम षटक गोलंदाज साहिलला पाहतोय, शेवटचं अंतिम षटक। चला, आपल्याला वेळ दिला होता 20 मिनिटांमध्ये चार षटकं फेकणं गरजेचं आहे, कारण वेळेचं बंधन सर्वच संघांना राहील। फटका चांगला आहे, शॉर्ट आर्म पुल सक्सेसफुल, चेंडू डीप मिड विकेटच्या वरून षटकार। अटॅकिंग क्रिकेट खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो फलंदाज जाता सिद्धेश वासकर, ज्याच्या नावाने संघ ओळखला जातोय। कधीपासून हा खेळाडू जास्त स्ट्राईकवरती नव्हता, एकेरी धाबा आल्या त्याच्यानंतर मात्र एक षटकार त्याच्या बॅटमधून येत असताना पुन्हा एकदा वाह अतिशय चांगला फटका 6 धावा। अठरा बॉलवरती आल्या नव्हत्या, त्या फक्त 6 चेंडूवरती आल्यात। येस सर, क्रिकेट आहे, चढ उतार क्रिकेटमध्ये पाहायला मिळतात, कभी कुशी कभी गम, स्लो अँड फास्ट क्रिकेट आहे। आणि 5 षटकार आल्यात मागच्या 6 चेंडूवरती, आता जरा 50 कंप्लीट झाली आहे असं वाटलंसुद्धा नव्हतं की तिसऱ्या षटकामध्ये की एवढ्या लवकर या 50 धावा पूर्ण करतील। पुन्हा एकदा फटका तर चांगला आहे, स्टँड अँड डिलिव्हर आउट ऑफ पार्क षटकार। चेंडूवरती 3 षटकार आल्यात आणि षटकार रनची हॅट्रिक नव्हे तर 3 सलग षटकार ठोकण्याचा मान सिद्धेश वासकर पाहा मिळतोय आपल्याला। पहिल्याच 3 चेंडूवरती जो साहिल शेवटचं अंतिम षटक स्लॉग ओवर डेट ओवरचं षटक आणि अटॅकिंग क्रिकेट आपल्याला पाहा मिळतोय। चेंडू द्यायचा आपण क
कारण बाहेर थोडीशी आउट फील खराब आहे, त्यामुळे चेंडू गेला तर लगेच येणं शक्य नाही आहे. त्यामुळे आता स्कोरबोर्डवरती 56 धावा पहा मिळतात अतिशय जलद गतीने. या धावा एकवटल्या गेल्यात, पहिल्या ओव्हरमध्ये फक्त 10 दुसऱ्या ओव्हरमध्ये 3 धावा, 4 धावा आल्या. त्याच्यानंतर पाहिलं तर पुन्हा एकदा 4 धावेचं षडक फेकलं कुणाल नाईकने, आणि त्याच्यानंतर 20 धावेचं षडक आलं. तर सागर पाटील यांना विनंती आहे की आपण मंचावरती यावा, या ठिकाणी आपली उपस्थिती झाली आहे, या मंचावरती आपलं स्वागत आहे. चेंडू चेक केला जातोय कारण मागच्या काही चेंडूवरती चेंडू बाहेर गेलाय, षटकारच आणि षटकार पाहायला मिळाले. त्यामुळे आता चांगल्या स्थितीत 56 धावा स्कोरबोर्डवरती लावल्या गेल्यात. अद्याप 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. पुढचा सामना असेल शेरदिल म्हात्रेपाडा आणि जय हनुमान दापोली. दोन्ही टीमचे कॅप्टन, आमचा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण इनिंग ब्रेकमध्ये टॉस करण्यासाठी यायचं आहे. म्हात्रेपाडा आणि दापोली. सिद्धेश वासकर पुन्हा एकदा स्ट्राईकवरती, फटका चांगला अगदी सरळ केल्या दोन खेळाडू आणि खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, जेथे चेंडूला अडवायचं होतं मात्र थोडासा प्रयत्न फसलाय आणि चौकार पाहायला मिळतोय.
पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे आगळ वेगळ आयोजन आणि नियोजन काय, तर यंदाच्या वर्षी अक्षय भगत साहेब आणि भागेश दिवटे साहेब यांच्या माध्यमातून मॅन ऑफ द सीरीज साठी बाईक देण्यात आलेल्या, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, मी त्यांना विनंती करतोय. मी अक्षय भगत साहेब मान सन्मान करताना आपण पाहू शकाल. पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे नगरसेवक चषक 2023 संभाजी चिपळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते भागेश दिवटे साहेब आणि अक्षय भगत साहेब तसेच अभय भगत साहेब या जोडीचं स्वागत केलं जात आहे. अशा प्रकारचे तरुण समाजातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये असले तर आयोजनाचा दुजोरा हा सातत्याने खूप सुंदर होत असतो. आणि पार्किंग बॉयज ग्रुपच्या वतीनं 5 दिवसीय क्रिकेटच्या या स्पर्धेमध्ये एक खेळाडू असा असेल जो मॅन ऑफ द सिरीजचा मान पटकावील आणि त्या मॅन ऑफ द सिरीजला त्याला खूप आनंद होईल, कारण मॅन ऑफ द सिरीजसाठी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स क्षेत्रामध्ये उंच भरारी घेऊन आज प्रत्येक उपक्रमात पुढे असणारे अक्षय भगत साहेब आणि भागेश दिवटे साहेब यांचं या ठिकाणी सौजन्य म्हणून लाभलंय. त्यांचं आम्ही पार्किंग बॉयज ग्रुपच्या वतीनं पुनश्च हार्दिक स्वागत. आणि शेरदिल मात्रेपाडा संघाचा कर्णधार, चला आपण या लगेचच, वेळ लावू नका, आपण लगेचच नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी यायचं आहे. आणि जयनमान दापोली संघाचा कर्णधार, मी विनंती करतोय जेवढ्या जेवढ्या संघ आहेत ना, आपण जर पहिली इनिंग समाप्त होण्याच्या अगोदर जर आला नाहीत तर आपल्याला पॅनलाइज केलं जाईल, हे बरोबर आजपासून सर्वांनी लक्षात घ्या. कारण मी अक्षय भगत साहेब यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते. अगदी नाणेफेकीचा कौल सजविला आहे पार्किंग बॉयज ग्रुप एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला नगरसेवक चषक. आणि शेरदिल मात्रेपाडा आणि जयनमान दापोली, नाणेफेकीचा कॉल गेलाय. शेरदिल मात्रेपाडा, शुभेच्छा आपल्याला. काय निर्णय असेल आपला? नक्कीच आपली तयारी चालू करा. आणि ड्रेस कोड हा कंपल्सरी आहे, अन्यथा पॅनलाइज केलं जाईल. कुठल्याही प्रकारचं कारण आम्हाला चालणार नाही आहे, कारण एखादा ग्रुप किंवा एखादी संस्था किंवा एखादा मंडळ आयोजन करत असतात, नियोजन करत असतात, त्यांच्या आयोजनाला आणि नियोजनाला खरं तर प्रत्येक खेळाडूंनी सुंदर करायचं असतं. आणि म्हणूनच तुम्हाला प्रेमपूर्वक आवाज आहे की ड्रेस कोड हा कंपल्सरी आहे, आमचे नियम आणि अटी आपण समजून घ्या. आणि समोर मैदानावरती खेळा, आपल्याला भरपूर शुभेच्छा आहेत. आणि या शुभेच्छातून शेरदिल मात्रेपाडा संघानं नाणेफेकीचा कॉल जिंकला आहे. या मॅचनंतर लगेच मैदानावर ताबा घ्यायचा आहे. आणि वळतोय पुन्हा एकदा, आवाजामध्ये बदल असेल, आवाजावरती स्वर होतील. दीपक पाटील सर, थँक यू सो मच. सुशांत पाटील सर, ऐकूया पुन्हा एकदा दुसऱ्या सत्रासाठी ज्यांचा आवाज आज आपल्याला ऐकायला मिळेल ते पदस्पेचे दीपक पाटील सर. थँक्यू. हॅलो, थँक्यू सो मच जगदीशजी पाटील सर, थँक्यू सो मच सुशांतजी पाटील. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे कार्य निर्विघ्नपणे पूर्ण करण्यासाठी आपण गणरायाला साकडे घालूया. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून स्वर्गीय लोकनेते चे दैवत आदरणीय
दिवा पाटील साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून वळतोय मी मैदानाकडे, ज्या ठिकाणी पार्किंग बॉईज ग्रुप कामोठे आयोजित नगरसेवक चषक 2023 भव्य दिव्य स्पर्धा, आणि आज या स्पर्धेचा पहिलाच दिवस आणि पहिलीच मॅच आणि सेकंड इनिंगचा खेळ सुरू आहे आणि त्याच्यामध्ये एक चांगला चौकार पाहायला मिळतोय. खरं तर टार्गेट या मॅचमध्ये आहे 68 धावांचं, 68 रन्स टू विन. आणि सूरज आणि कुणाल अशी सलामीची जोडी, कुणालच्या बॅटमधून आलाय चौकार आणि दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा आत्तापर्यंत लागल्यात त्या 5. सिद्धिविनायक भिंगारी विरुद्ध एकता स्पोर्ट्स क्लब भंगारपाडा, या दोन तुल्यबळ असे संघ पनवेल टेनिस क्रिकेटमधील आमने सामने आलेत आणि निमित्त आहे पार्किंग बॉईज ग्रुपचं ही भव्य दिव्य अशी स्पर्धा आणि उद्घाटनीय मॅच आपण पाहत आहे. 68 धावा चेस करायच्या आहेत गोलंदाज चेतन, पुन्हा एकदा सज्ज यावर स्पॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न. बॉल यष्टीरक्षक सिद्धेशकडे पोहोचलाय, धाव मिळणार नाहीये त्या ठिकाणी. सुरुवात जर आपण पाहिली पहिल्या सत्राचा खेळ, तर पहिल्या 18 बॉलमध्ये 18 धावा होत्या आणि त्यानंतर 12 बॉलमध्ये तब्बल 49 धावा उभारल्या त्या सिद्धेश वासकर आणि चेतन गोसावी यांची तुफानी टोलेबाजीनं. चांगला चेंडू होता, लोवा फुल टॉस बॉल ड्राईव्ह केला आहे लॉंग ऑफकडे. निखिल त्या ठिकाणी एकच धाव जयश आहे, सिंगल रन होईल धावसंख्येमध्ये बदल, आणखीन एक धाव. त्यामुळं सुरुवातीपासून थोडासा आक्रमक खेळ करावा लागेल. खरं तर चांगली गोलंदाजी सुरुवातीला, मग आशिष परदेशी असेल, कुणाल नाईकची दोन षटकं आपण पाहिली, परंतु काका प्रचंड महागडे ठरले आणि शेवटच्या षटकामध्ये साहिल मिसाळवर सुद्धा मोठा हल्ला पाहायला मिळाला आणि त्याचमुळे मोठी धावसंख्या. इथे मात्र ऑन साईडला फटका चांगला आहे, उंच जास्त गेलाय, पाहूया क्षेत्ररक्षक आहे. डीप मिडविकेटला झेल टिपला जातोय, पहिली सफलता. अगोदरच धावांचं दडपण आणि त्यामध्ये मात्र इथे पहिल्या षटकामध्ये हा सूरजची विकेट बरंच काही सांगून जाईल या मॅचमध्ये. पहिला हादरा सिद्धिविनायक भिंगारी टीमला. शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन शाबूत ठेवणारा नेता, 12.5% आज आपण म्हणतो परंतु हा प्रश्न सोडवणारे नेते आणि त्यांचंच नाव असलेलं हे क्रीडांगण आणि त्या क्रीडांगणावर सुरू असलेला हा पहिला सामना. चेतन गोसावी पुन्हा एकदा सज्ज होतोय आशिषसाठी. शॉर्ट ऑफ लाईन होता, पुल करायचा होता, प्रॉपर टायमिंग नाहीये. बॉल मिडॉनकडे, इथे मात्र डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, बाल बचावला, इथे मात्र रन कम्प्लीट झाले सिंगल. चांगलं षटक म्हणता येईल एकता स्पोर्ट्स क्लब भंगारपाडा संघाकडून. चांगली सुरुवात चेतन गोसावीनं अपेक्षेनुसार करून दिले. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर 1-7 अशी धावसंख्या. दुसरं षटक गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. रायगड ग्रामीण टेनिस क्रिकेटमधील एक दर्जेदार अष्टपैलू खेळाडू सिद्धेश वासकर, सिद्धिविनायक भिंगारी, एकता स्पोर्ट्स क्लब भंगारपाडा. पाहायला गेलं तर दोनही संघ अगदी जवळचे आहेत आणि अगदी एकमेकांच्या उणीवा, एकमेकांचे स्ट्रॉंग पॉईंट्स दोन्ही संघांना माहिती आहेत. अगदी जवळचे मित्र आहेत, सिद्धेश असतील, कुणाल असेल, बऱ्याच वेळेला हे संघ आमने सामने येतात आणि चांगली मॅच, एक मैत्रीपूर्ण लढत नेहमीच या दोन संघांमध्ये आजपर्यंत पाहायला मिळाले. परंतु शेवटच्या दोन षटकांनी मात्र थोडासा खेळ खराब केला होता भिंगारी संघाचा. सिद्धेश वासकर तयार होतोय, राऊंड स्टंप्सनं पहिलाच बॉल ऑन साईडला मिडविकेटला स्लॉटमध्ये होता पाठवलाय, तो सरळ बाउंड्री लाईनच्या वरतून 6 धावांकरता
उत्तुंग असा षटकार। संघाचा डावखुरटाचे फलंदाज नेहमीच विस्फोटक गणले जातात आणि इथे गरज सुद्धा आहे, कारण आशिष परदेशीला खरं तर पाहायला गेलं तर एक षटक मिळालं होतं, फक्त चार धावा दिल्या होत्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये या गोलंदाजांना। आणि नेहमीच सिद्धिविनायक भिंगारीसाठी आजपर्यंत पाहायला गेलं तर त्याचं योगदान हे वरचढ राहिलंय। थोडासा वेग लाईक बिफोर द विकेट पायचीच सापडलाय, षटकानंतर पुढच्याच बॉलवर मात्र परतावं लागेल आशिष परदेशीला। भिंगारीसाठी हा सगळ्यात मोठा चला बॅटर रेडी असला पाहिजे। आशिष परदेशी बाद झालाय, पाठीमागचा चेंडू आपण पाहिला तर पहिल्या चेंडूपेक्षा थोडासा वेगवान चेंडू टाकला होता आणि त्याचमुळे अंदाज झाला नाही आशिषला आणि झपकन येऊन सरळ पॅडवर आदळला आणि पंचांच्या मनामध्ये कोणतंही डाऊट नव्हतं, अगदी यष्ट्यांच्या मधोमध आणि तिथे फार महत्वपूर्ण विकेट मात्र गमवावी लागली ती सिद्धिविनायक भिंगारी संघाला। मैदानाच्या आतमध्ये चौथ्या स्थानावर दर्पण येतोय, गतवर्षी याच मैदानावर खरं तर एक सामना आठवतोय सिद्धिविनायक भिंगारी संघाला जिंकून दिला होता या दर्पणनं, कम्मालीची बॅटिंग केली होती आणि आजही तो सामना आमच्या लक्षात आहे आणि कठीण परिस्थितीमधून खरं तर दर्पणनं तो सामना जिंकून दिला होता आणि कुठेतरी या मैदानामध्ये त्याला एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स नक्कीच येईल ती इनिंग जर आठवली तर। जाऊया पुन्हा एकदा मॅचकडे, सिद्धेश ओव्हर द विकेट नं यावेळेस आडवा बॅटनं जागेवरूनच खेळण्याचा प्रयत्न, इथून मात्र चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, निर्धाव चेंडूची सांगता, महत्वपूर्ण विकेट मित्र म्हणेन आशिष परदेशीच्या स्वरूपामध्ये गमावले ती भिंगारी संघानं, कारण हा फलंदाज दोन एक ओव्हर निदान खेळपट्टीवर हवा होता जेणेकरून नक्कीच पाहायला गेलं तर जो आस्किंग रन रेट होता तो जवळपास त्यानं आणला असता। चेंज ऑफ पेस, यावेळेस आडवा बॅटनं ऑन साईडला लाँग ऑनला झेल टिपलाय आणि इथे मात्र आणखीन एक सफलता प्राप्त करत असताना तिसरा फलंदाज यावेळेस सिद्धिविनायक भिंगारी संघाचा मैदान सोडतोय आणि तळपंच्या स्वरूपामध्ये लागलेला हा सगळ्यात मोठा हादरा। पिंटू शेठ मात्रे यांना की आपण व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे, पार्किंग बॉयज ग्रुप कामोठे नगरसेवक चषक 2023 व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत आहे। चांगला झेल जयेश, नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये मंदार डावलेकर, आणखीन एक विस्फोटक फलंदाज भिंगारी संघाचा, परंतु इथे एका पाठोपाठ एक विकेट्स इतर म्हणे थोडंसं बेजबाबदारपणे खेळ सुरू आहे सिद्धिविनायक भिंगारी संघाचा, खेळपट्टीवर टिकून राहावं लागेल आणि ज्या पद्धतीनं पहिल्या इनिंगचा खेळ झाला शेवटच्या दोन ओव्हर्समध्ये 49 आल्यात त्यामुळे इथे काहीही घडू शकतं। सिद्धेचा हा बॉल जागेवरून थोडासा पाहायला डिफेन्सिव्ह मोडमध्ये होता, कटकणाचा प्रयत्न, बॉल तेवढासा हलकासा मुवमेंट करत सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये पोहोचला, निर्धाव चेंडूची सांगता। पहिल्या चेंडूवर षटकारानं सुरुवात झाली होती या ओव्हरच्या, परंतु त्यानंतरचे चार चेंडू निर्धाव काढलेत सिद्धेश वासकरनं आणि दोन फलंदाजांना सुद्धा माघारी परतवलंय। कमबॅक कसं असावं, खरं तर बऱ्याच वेळेला पहिल्या बॉलवर षटकार पडल्यानंतर दडपण येतं ते गोलंदाजावर, परंतु इथे मात्र उलट घडताना दिसतंय। स्लोवर वन, चेंज ऑफ पेस, हळूवारपणे टाकलेला, धीम्या गतीने सोडलेला हा बॉल, परंतु इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, सिंगल येत आहे, प्रेम आहे, प्रेम दमडे
खरंतर एकता स्पोर्ट्स क्लब बंगारपाडा म्हटला की संतोषजी दमडे चा संघ, मग पहाल गेलं सतीश शेटकटेकर असतील, समीर शेटकटेकर असतील, नेहमीच या संघाची उभारणी आणि सध्याच्या घडीला नावारूपाला आणण्यासाठी सगळी मंडळींनी प्रचंड प्रचंड मेहनत घेऊन खरंतर हा संघ घडवला आहे. सामन्याचा आनंद घेत असतील तर सगळ्यांचा मी मनापासून स्वागत करतोय. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी संपलाय आणि दोनही षटकांमध्ये पॉवर प्लेच्या 7-7 धावा आल्यात आणि फलकावर धावा लागल्यात त्या 3-14. तिसऱ्या ओव्हरमध्ये फक्त 4 धावा आल्या होत्या. बंगारपाडा संघ जेव्हा फलंदाजी करत होता म्हणजे किती तो सुद्धा मागे होता आणि अगदी तशीच परिस्थिती सद्यस्थितीला आपल्याला भिंगारी संघाची सुद्धा पाहायला मिळते. परंतु मंदार डावलेकर सारखा अगदी पाहायला गेलं तर आक्रमक फलंदाज खेळपट्टीवर आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर कुणाल नाईक अजूनही खेळपट्टीवर आहे. बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे. अगदी 7-8 क्रमांकापर्यंत चांगले फलंदाज सिद्धिविनायक भिंगारी संघाकडून सुद्धा तुम्हाला खेळताना दिसतील. नेक्स्ट मॅच तुम्हाला पाहायला मिळेल जन्मन दापोली विशाल चितेकर यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन होतोय. हार्दिक स्वागत आहे जन्मन दापोली. त्याचप्रमाणे शेरदिल मात्रेपाडा कल्याण मलंगड परिसरामधील संघ, एक बलवान संघ आणि एक बलवान फाईट तुम्हाला पाहायला मिळेल नेक्स्ट मॅचमध्ये मात्रेपाडा विरुद्ध दापोली. चेतन गोसावी राईट आर्म ऑफ द विकेट ना, चांगला बॉल, अगदी खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढलाय त्याला कव्हर्सला. निलेश जाऊन बॉल उचलेल तोपर्यंत मात्र एक धाव, सिंगल रन, एकेरी धाव. आता कुठेतरी गेअर शिफ्ट करावा लागेल. कुणाल नाईककडे ती क्षमता जरूर आहे आणि आजपर्यंत बऱ्याच वेळेला संकटमोचक म्हणून कुणालनं फलंदाजी केले आणि त्याच फलंदाजीची आता मात्र गरज आहे. कारण पहिल्या 2 ओव्हर्समध्ये फार धावा जमा केलेल्या नाही आहेत. सर्कलचं रिस्ट्रिक्शन असताना फक्त 14 धावा निघाल्यात, त्यामुळे इथून कुठेतरी गोलंदाजांवर थोडासा करपूस समाचार घेण्याच्या तयारीमध्ये फलंदाज असतील. चांगला बॉल ब्लॉक केलं होतं यावेळेस मात्र अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू, अगदी यॉर्क पाहायला मिळाला आणि प्रत्युत्तर नव्हतं. सन्मान देण्याशिवाय भाग पाडलं या ठिकाणी ते कुणाल नाईकला, कारण चांगल्या चेंडूंना सन्मानसुद्धा द्यावा लागतो हे कुणालला माहिती आहे. बऱ्याच वेळेला अनेक नवोदित फलंदाज अशा चेंडूवरसुद्धा फटके मारण्यासाठी जात असतात. नाही नाही, संधीच नाही. अगदी चांगल्या टप्प्यावर, अचूक टप्प्यावर, प्रॉपर लाईन आणि लेंथवर गोलंदाजी करत असताना चेतन गोसावी आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही खऱ्या अर्थानं खासियत आहे या गोलंदाजीची. आजपर्यंत बऱ्याच वेळेला चेतन गोसावीनं आपल्या गोलंदाजीच्या जोरावर कित्येक वेळेला एकता बंगारपाडा संघाला अनेक विजय मिळवून दिलेत आणि त्याचमुळे सध्याच्या घडीला 2 षटकं अगदी मुख्य गोलंदाज आहे. थोडासा वेग वाढवला होता आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला मिडविकेटला बॉल ट्रॅव्हल होत असताना. क्रीडांगण अगदी पाहायला गेलं तर जबरदस्त आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी आउटफील्ड फास्ट आहे, चांगलं क्रीडांगण आहे आणि अगदी खेळाडूंना हवं असंच मैदान तयार केलं आहे. त्यासाठी पार्किंग बॉयज ग्रुप कामोटे आणि सगळ्याच आपण आयोजकांना धन्यवाद देऊया. एका चांगल्या मैदानावर मात्र ही स्पर्धा संपन्न होत असताना ओव्हर द स्टम्प्सनं पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न डावलेकरचा, परंतु इथे मात्र आणखीन एक फॉलो थ्रूमध्ये बॉल उचललाय. काय बॉलिंग होते, अगदी पुन्हा एकदा बुंध्यामध्ये मारा केला जातोय आणि कोणताही चान्स नाही आहे, संधीच दिली जात नाही आहे फलंदाजाला आणि त्याचमुळे थोडासा बॅकफूटवर पाहायला मिळतोय तो सिद्धिविनायक भिंगारी संघ. अजून एक आडवा बॅट ना समोरच्या दिशेला, इथे मात्र गॅपमध्ये बॉल आहे, टप्पा पडल्यानंतर बॉल काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या दिशेनं. 4 धावांकरता बऱ्याच अवधीनंतर येतोय हा चौकार.
त्या इनिंगचा टर्निंग पॉईंट कुठे होता? तर अगदी लॉंगॉनला रघुनाथ परदेशी यांच्या गोलंदाजीवर सोडलेला तो झेल सूरजनं. जरूर सूर्याचं कारण त्यानं सांगितलं. सूर्याचं कारण अगदी सनलाईट्स आल्या डोळ्यावर सांगून लगेच बऱ्याच वेळेला या गोष्टी घडत असतात. परंतु आजकालचं क्रिकेट एवढं अद्ययावत झालंय ना, मॉडर्न क्रिकेट झालंय, असे एक्सक्युजेस आपल्याला देऊ शकत नाही आपण. कारण कुठेतरी ज्या पद्धतीनं आपण आजकाल स्पोर्ट्स शूज घालतो, 5,500-6,000 शूज घालतो, तर एखादं सनग्लाससुद्धा चांगलं आपल्याकडे असणं सध्याच्या घडीला किती आवश्यक आहे. आता भिंगारीचे सगळे पाठीराखे तोच विचार करत असतील, तो झेल सुटला नसता तर चेतन गोसावीच्या बॅटमधून 3 षटकार आले नसते. तिथून मॅचला जी सुरुवात झाली ना, तो मोमेंटम बनला तिथून. आणि जो मोमेंटम बनला ना, तिथून मागे वळून पाहिलं नाही ते सिद्धेश आणि चेतननं. आणि त्यानंतरचे मात्र पाहायला गेलं तर 2 ओव्हर्समध्ये धुव्वाधार फलंदाजी केली. त्यामुळं आजकाल ह्या गोष्टी फार गरजेच्या झाल्यात. जरूर सनलाईट्स होते, त्याबद्दल दुमत नाही आहे, त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आला होता, परंतु या गोष्टी टाळता येण्यासारख्या आहेत आणि पुढच्या मध्ये त्या टाळता येऊ शकतील. 48 करायच्यात. प्रतीक येतोय गोलंदाजीसाठी. पहिला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा. सुनील पाटील सर फ्रॉम मोरबी, जावेद फरीद सर मोस्ट फेवरेट पेअर आहे टेनिस क्रिकेटमध्ये. बऱ्याच वेळेला दोनही हे नामवंत पंच पाहायला मिळतात अनेक स्पर्धांमध्ये. खरं तर पंचांच्या भूमिकेमध्ये पाहिलंय त्यांना आणि खूप चांगलं पंचांचं काम नेहमीच त्यांच्या मार्फत. लोवफुल टॉस बॉल यावेळेस पहा. फॉलो थ्रूमध्ये अगदी डाव्या बाजूला डायू लगावत अडवण्याचा प्रयत्न केलाय. लॉंग ऑफकडे बॉल चाललाय. एक रन त्या ठिकाणी मिळते. सिंगलला फारसं काही बिघडणार नाही आहे, कारण ज्या पद्धतीनं इथून धावा करायच्या आहेत, तर कालची मॅक्सवेलची इनिंग आठवावी लागेल, जी शेवटच्या टप्प्यामध्ये जी फलंदाजी झाली होती, अगदी त्याच फलंदाजीची गरज इथे मात्र भिंगारीला आहे. प्रतीक पुन्हा एकदा बॅकफूटला जाऊन यावेळेस मात्र हा फटका स्ट्रेट टू द मिड विकेट. आणखीन एक जेल मात्र जयेश टिपतोय. फलंदाज मंदार, डावलेकरची खेळी संपुष्टात. मैदानाच्या आतमध्ये साहिल मिसाळ, चांगला ऑलराऊंडर आहे साहिल मिसाळ, परंतु आज गोलंदाजी मात्र महागडी ठरले. परंतु एक चांगला यंगस्टार आहे, इथे धाबस सुटला आहे. रन घेण्याचा प्रयत्न होता, कुणालनं थांबवलं होतं. डायरेक्ट हिटक्यात चालत जाऊन जरी चेंडू लावला असता तरी सुद्धा बाद करता आला असता. परंतु आता माहिती थोडंसं रिलॅक्स मोडमध्ये आला एकता स्पोर्ट्स क्लब भंगारपाडा. खरं तर पहिली 3 षटकं भिंगारी संघाच्या नावानं होती, परंतु त्यानंतरची टोलेबाजी आणि त्यानंतर आता थोडासा संघ रिलॅक्स झाला आहे आणि त्यांना कळून चुकलं आहे. हा जवळजवळ सामना आपल्या हातामध्ये आल्यात, कारण बिलकुल मोठे फटके खेळू देत नाहीत आपले गोलंदाज. आणि प्रतीक कटेकरसुद्धा प्रभावित करतोय. चांगला बॉल, फाडे बॉल, अप्रतिम डिलिव्हरी पाहायला मिळाली. पुन्हा एकदा आउटसाइड ऑफ स्टंप यावेळेस मात्र यॉर्क करण्याचा प्रयत्न. आज कुणाल नाईकला जी गोलंदाजी केले ना, ठरवून केले की काय, सगळ्यांनीच अगदी यॉर्कर लाईन बोंध्यात टाकलेत कुणालला. त्यामुळे कुणाल अगदी सलामीला आलाय, परंतु अजूनपर्यंत जो पहिल्या बॉलवर चौकार पडला त्यानंतर कुणालच्या बॅटमधून मोठा फटका आलेला नाहीये. अजून एक खुलवा टप्प्याचा बॉल, थोडासा ऑफस्टंपच्या बाहेर निघून अगदी सरळ खेळला होता. साईड स्क्रीनच्या समोर चेंडूची फील्ड केली जाते, तोपर्यंत मात्र सिंगल, एकेरी धाव. कुणालनं सुद्धा मी तर म्हणेन सपशेल शरणागती पत्करले या गोलंदाजी समोर. गुडघे टेकण्यास भाग पाडले टेकता भंगारपाडा संघाच्या गोलंदाजांनी. साहिल साठी हा बॉल यावेळेस मात्र आउटसाइड ऑफ स्टंपचा इशारा करत असताना व्हाईट बॉलचा एक अतिरिक्त धाव धावफलकामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 1 ने पुढे जाईल. स्कोर जाऊन पोहोचतो आतापर्यंत 25 या आकड्यावर. 25 ऑन अ बोर्ड, 68 धावांचा पाठलाग करतोय. या स्पर्धेमधील पहिला सामना जवळजवळ विजयावर शिक्कामोर्तब करण्याच्या तयारीमध्ये संघ पाहायला मिळतोय तो भंगारपाडा. टोलवला यावेळेस वाडीश लॉंग ऑफला. चेतन आहे त्या ठिकाणी, आणखीन एक सेफ हँड्स आहेत. धाव नाही. कुणाल नॉनस्ट्राईक एंडलाच बसून राहिलाय. अगदी इथे मात्र धाव घेताना दिसत नाही आहेत, त्यामुळे चेंडू मात्र निर्धाव निघून गेलाय. पाहता पाहता 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपलाय आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा लागल्यात त्या 25 धावा, म्हणजे येणारे शेवटचे 6 चेंडू
आणि बऱ्याच बऱ्याच धावा कराव्या लागतील. अजूनही आपल्याला पाहायला गेलं तर जवळजवळ 43 धावांची आवश्यकता. करण्याचा प्रयत्न मात्र कुणाल नाईकचा असेल का? गोलंदाजी मार्क व नवीन गोलंदाज प्रेम दमडे तयार होतोय. 6 बॉल 43 धावांची आवश्यकता. पहिलाच बॉल यावेळेस मात्र ड्राईव्ह केला अगदी समोर, सरळ पाटन धाव घेण्याचा प्रयत्न करताना दिसत नाहीये. पूर्णपणे सपशेल बांधून ठेवले आज, निराशा पदरी पडले कुणाल नाईकच्या. कारण ज्या पद्धतीनं आतापर्यंत पाहिले तर जवळजवळ 5 चेंडू निर्धाव खेळला, 3 सिंगल 4 सिंगल्स 1 चौकार, फारशा धावा आलेल्या नाहीयेत बॅटमधून. ओ फुल टॉस बॉल, यावेळेस फक्त कव्हरच्या वरतून खेळण्याचा प्रयत्न. पॉईंटच्या वरतून बॉल टोलवलाय आणि बॉल चालला थोडी पॉईंट बॉर्डर लाईनच्या दिशेनं. 4 धावांकरता अगदी इझिली हा चौकार मिळवतोय. बॅट मधून जाता जाता का होईना एक उत्तुंग असा षटकार. आणि तोच प्रयत्न मात्र करतोय कुणाल साठी आणखीन एक यॉर्कर. आज वेगळ्या रणनीतीनं खरं तर सिद्धेश वासकरनं आपल्या गोलंदाजांना शिकवूनच सोडलंय कुणाल साठी कशी गोलंदाजी करायची. प्रत्येकानं 30 गोलंदाजी पाहायला मिळाली. चेतन गोसावी असेल, स्वतः सिद्धेश असेल, प्रतीक कटेकर असेल, काय बॉलिंग झाली. आणि आता मात्र प्रेम दमडेचा यॉर्कर आपण पाहिला, कमालीची बॉलिंग. फुल टॉस बॉल आणि भिरकावून दिला ऑन साईडला, मिड विकेट क्लिअर करणारा कुणाल नाईकच्या बॅटमधून येतोय हा षटकार. आणि इथे मात्र रिव्ह्यू घेण्यात आलाय. क्रिकेट असा खेळ आहे, कधी काय घडेल, कधी कोणाच्या बाजूने सामना झुकेल हे सांगणं या खेळामध्ये फार कठीण आहे. त्यामुळे प्रेम दमडेला सुद्धा रिलॅक्स होऊन जमणार नाही आहे. तर चेक केलं जात आहे ग्लोबल टेनिस क्रिकेट GTC, एक लोकप्रिय वेबसाईट वाहिनी. जल्पे जी भोईर असतील, आशिष जी भोईर, जे सुशील असतील, त्यांची संपूर्ण टीम प्रचंड मेहनत घेत असताना या नगरसेवक चषक 2023 साठी षटकार आहे. परंतु वेस्ट राईट आहे की नाही हे चेक केलं जात आहे. इट्स अ नो बॉल. समोर मारला यावेळेस मात्र फ्रीडचा बॉल साइड स्क्रीनच्या दिशेनं. व्हॉट अ शॉट, फॅबुलस स्ट्रोक फ्रॉम कुणाल. इट्स अनदर ह्यूज वन, 6 रन. पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मात्रेपाडा गावचे माजी सरपंच पिंटू शेट मात्रे साहेब यांचं या ठिकाणी मानसन्मान करायचं आहे. पार्किंग बॉयज ग्रुप कामोटे नगरसेवक चषक मी सांगू इच्छितो. आमच्या व्यासपीठावरती येणारा प्रत्येक जण हा आमच्यासाठी अतिथी आहे आणि प्रत्येक टीममध्ये असे खंबे पाठिंबे
पाठीराखी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातीलच म्हात्रेपाडा टीम मधील खेळाडू देखील आहेत आणि माजी सरपंच देखील आहेत. तर त्यांचं या ठिकाणी निलेश पाटील यांच्या शुभ हस्ते पार्किंग बॉयज ग्रुपच्या वतीनं हार्दिक स्वागत. माजी सरपंच पिंटू शेट म्हात्रे साहेब म्हात्रेपाडा गाव. तदनंतर म्हात्रेपाडा टीमचे पॅकर यांना विनंती करतो की आपण शेख साहेब आपण समोर यायचं आहे. मी विनंती करतोय आशिष गायकर यांना की आपल्या शुभ हस्ते शाहिद शेख साहेब मॅन ऑफ द मॅच. आणि सामनावीरा पुरस्कार मात्र जाईल 10 बॉल मध्ये तब्बल 34 धावांची विस्फोटक इनिंग साकारणारा सिद्धेश वास्कर ठरलाय मॅचचा मॅन ऑफ द मॅच. दोन विकेट सुद्धा त्यानं खेळपट्टीवर खेळू नका प्लीज प्राप्त केल्या. खेळपट्टीवर सराव नको. 34 धावा विथ 2 विकेट्स. शाहिद शेख साहेबांचं या ठिकाणी मान सन्मान केलं जात आहे. म्हात्रेपाडा टीमचे पॅकर खूप खूप धन्यवाद. दोन्ही टीम्सना खूप साऱ्या शुभेच्छा आणि थँक्यू सो मच. एकता स्पोर्ट्स भंगारपाडा आणि सिद्धिविनायक भिंगारी आपण सहकार्य केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मॅन ऑफ द मॅच सिद्धेश वास्कर. चला या लवकर लवकर. मी विनंती करतोय आशिष गायकर यांना की सिद्धेश वास्कर मॅन ऑफ द मॅच शुभारंभाची पहिली मॅच आणि पहिल्या मॅचचा हिरो ठरलाय ज्याचं नाव सातत्याने रायगडच्या उंच क्षितिजावर क्रिकेटच्या जगतात घेतलं जात असा सिद्धेश वास्कर. एकता स्पोर्ट्स भंगारपाडा कॉंग्रॅच्युलेशन नेक्स्ट मॅचसाठी आणि दोन्ही टीम्सना या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि वळतोय पुन्हा एकदा मॅचकडे. मॅचमध्ये आवाज असेल सेकंड मॅचला जगदीश पाटील सर. आणि बा आजच्या दिवसामध्ये पंचांची भूमिका बजावण्यासाठी जावेद फरीसाहेब आणि संजय म्हात्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी आभार. आणि सुनील पाटील साहेब पहिल्या मॅचमध्ये पाहायला मिळाले. चुलूया आपण कॉम्बॉक्समध्ये. आवाज असेल जगदीश पाटील सर. चला 12th मॅन पाठवा दापोली टीम. विथ ड्रेस कोड खर तर संघ मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे अन्यथा पेनलाइज केलं जाईल हा एक नियम. 12th मॅन असणं गरजेचं आहे. दापोली टीम आपण 12th मॅन पाठवा प्लीज. बिग फाईट महामुकाबला दोन टीम्स मध्ये. एका बाजूला योगेश म्हात्रेचा संघ बुग्याचा संघ पाहायला मिळेल म्हात्रेपाडा. दुसऱ्या बाजूला विशाल जेतेकर कॅप्टन कूल विजय यांचा संघ दापोली पाहायला मिळेल. आणि या दोन टीम्समध्ये घमासान युद्ध आणि जशी होईल या युद्धाला सुरुवात ऐकणार आहोत आपण द व्हॉइस ऑफ नॉरिवली जगदीशजी पाटील यांचा आवाज. थँक्यू. हॅलो. थँक्यू सो मच दीपक पाटील सर. थँक्यू सो मच सुशांतजी पाटील. तर एकता भंगारपाडा टीम आपण कुठेही जाऊ नका. याच्यानंतर लगेचच मॅच होईल. विनिंग टीम याच्यामध्ये मॅच होईल याची दक्षता घ्या. पंचांना सुद्धा सूचना आहे सर की आपण पहिली चार षटकं फेकण्यासाठी फक्त 20 मिनिटं द्या त्यांना. कारण आज थोडासा टाईम अलर्ट करा आपण आणि तो आपल्याला हक्क आहे. आणि प्रत्येक टीमला विनंती आहे की आपल्या टीमचा ड्रेस कोड पाहिजे आणि जर ड्रेस कोड नसेल तर पेनल्टीला सामोरं जावे लागेल. आणि तसंच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय ते जे हनुमान दापोली टीमच्या वतीने त्यांना दोन धावांची पेनल्टी आहे ती आम्ही नंतर ॲड करू.
बारावा खेळाडू विशाल जी, टीम शेरदिल मात्रेपाडा संघाने टॉस जिंकला आणि प्रथम बॅटिंग करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला, कारण त्यांनी पाहिला मागचा सामना पाहत होते ते या मैदानावरती की प्रथम बॅटिंग करून एक चांगला स्कोर त्यांच्या समोर जे लक्ष आहे ते ठेवण्याचा प्रयत्न राहील. सलामीची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळतो, राजेश म्हात्रे आणि कृष्णा म्हात्रे. गेम इज ऑन. पहिलाच बॉल अतिशय वेगाने चेंडू फेकलाय गोलंदाज ऋषी भोईर, जे अनुमान दापवली विपक्ष